शिवसेना गोंयान पक्षाची मुळां ठामपणान रुजोवपाक सामाजीक मळार कामाक नेट धरतले। नवरात्री उपरांत गोंयान वेगवेगळ्या सुवातांनी राज्यान भलायकी शिबिरां जातली। लोकसभा वेंचणुको नदरे मुखार दवरून पक्षान कामाक सुरवात केल्ली आसा म्हण शिवसेनेचे खासदार संजय राऊत देसाय उलयला। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही आता काम सुरू केले आणि त्या दृष्टीनं आम्ही कुठे लढू शकतो आणि काय लढू शकतो याच्यावर सुद्धा आमचा एक शोध सुरू आहे, काम सुरू आहे। पण त्याही पेक्षा शिवसेना सामाजिक कार्याच्या माध्यमातूनच लोकांसमोर जाईल। परत एकदा आपल्याला मी सांगतो, साधारण नवरात्रीनंतर गोव्यामध्ये अनेक ठिकाणी आमची आरोग्य शिबिरं होती, मेडिकल कॅम्प्स होते आणि मुंबईतून काही प्रमुख डॉक्टर्स इथे 8 दिवस येऊन राहतील। आजही गोव्यातल्या अनेक भागामध्ये आरोग्य व्यवस्था जी आहे ही अपेक्षित जशी असायला पाहिजे गोव्यासारख्या राज्याला जशी नाहीये। लोकांना अजूनही मुंबईला जावं लागतं किंवा बेळगावला जावं लागतं, कोल्हापूरला जावं लागतं। अशा सगळ्यांसाठी आम्ही कायमस्वरूपी इथे काही ॲम्ब्युलन्स देता येतील का, काही मोबाईल दवाखाने देता येतील का शिवसेनेच्या माध्यमातून, याविषयी आमचं काम चालू आहे आणि लवकरच तुम्हाला हे काम पूर्ण झालेलं दिसेल। महाराष्ट्रामध्ये मी अशा प्रकारचं काम केलेलं आहे। आज मुंबईसह महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची ओळख ही सर्वाधिक रुग्णवाहिका देणारा पक्ष म्हणून आहे। मुंबई शहरामध्ये आमच्या 200च्या वर रुग्णवाहिका एका शहरामध्ये आहे। सगळ्याधिक आरोग्य सेवा देणारी राजकीय पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख सातत्यानं आहे। सर्वाधिक रुग्णसेवा, रुग्णवाहिका आणि ॲम्ब्युलन्स देणारा पक्ष म्हणून शिवसेनेचं काम महाराष्ट्रात राहिलेलं आहे। गोव्यात सुद्धा अशा प्रकारचं काम करण्याची आमची तयारी सुरू झाली।